आज माझ्या घरच्यांची फरमाईश होती की काहीतरी वेगळं बनव रात्रीच्या जेवणासाठी, म्हणजे ते पोळी भाजी नको, आमटी भात नको, खिचडी नको, काहीतरी चमचमीत पण काहीतरी पटकन होईल असं कर. मग काय, थोडा विचार केला, फ्रीज उघडला आणि बघितलं तर फ्रीजमध्ये 3-4 भाज्या अशा एवढ्याशा उरलेल्या होत्या. म्हणजे एक सिमला मिरची होती, थोडंसं बीट उरलं होतं, 2 गाजर होते, असं सगळं होतं. मग ठरवलं की हेच सगळं एकत्र करायचं आणि मस्त कटलेट बनवूया आणि करायला घेतलेत. बघूया कसे करायचे ते. आधी आपण हे जे उकळून घेतलेल्या भाज्या आहेत त्या स्मॅश करून घेऊ. इथे गाजर आहे, बीट आहे, ते आधी स्मॅश करून घेते मी. आता याच्यामध्ये सिमला मिरची एक आहे, एक सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली. त्याच्यानंतर मी अर्धा कांदा घेतलाय. हे वाटाणे आणि कॉर्न हे पण उकडून घेतलेले आहेत. आणि इथे बटाटा किसून ठेवला होता, म्हणजे उकडलेला सालं काढून मी किसून ठेवला आहे बटाटा, वेळ वाचावा एवढ्यासाठी. हे 4 बटाटे होते, मोठे होते बटाटे. आता याच्यामध्येच मी घालणार आहे, हे आहे जाड पोह्याची पावडर, म्हणजे आपले रेग्युलर आपण कांदे पोह्याला जे पोहे वापरतो जाड पोहे, ते मी मिक्सरमध्ये घालून त्याची पावडर करून घेतली, तर ती मी घालते आहे. याच्याने काय होईल, जे मॉइश्चर असेल ना ते शोषलं जाईल सगळं आणि आपलं एक बाइंडिंग मिळेल. आता सगळे मसाले घालून घेऊया आपण. इथे आलं मिरचीची पेस्ट, त्याच्यानंतर धणेपूड. धणेपूड मी साधारण 1.5 चमचा घेते. मी माप सगळं तुम्हाला प्रॉपर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, मी किती काय काय घालते ते. जिरेपूड आहे, काळी मिरीपूड, मीठ. मीठ तुम्ही अंदाजे घ्या तुमच्या. इथे साधारण मी 1.5 चमचा घेतला आहे मीठ. आणि चाट मसाला घेणार आहे, तोही साधारण 1 चमचा. त्याच्यानंतर आमचूर पावडर घालतोय आपण, साधारण 1 चमचाभर आहे. त्याच्याऐवजी लिंबाचा रस पिळला तरी चालेल. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊ. याच्यात तुम्ही हव्या त्या भाज्या घालू शकता, म्हणजे तुम्हाला वाटलं तर फ्लॉवर उकडून घाला, फरस बी घाला, कोथिंबीर घालू शकता, पुदिना घालू शकता. आता जे मी पोह्याची पावडर करून घेतली होती ना, त्याच्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स वापरलेत तरी चालेल. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कटलेट करू शकता. म्हणजे आता इथे मी साधे गोल करते, पण तुम्ही ओव्हल शेपमध्ये करू शकता, सिलेंड्रिकल शेपमध्ये करू शकता, किंवा तुमच्याकडे जर कटलेटचा शेप असेल हार्टचा तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. कसेही तुम्हाला हवे तसे त्या शेपमध्ये तुम्ही हे कटलेट्स तयार करा. आणि मी परत सांगते की माझ्याकडे 4 जण आहेत, सो मी जे काय बनवते ते चौघांच्या हिशोबाने बनवते, पण प्रत्येकाची खाण्याची कॅपॅसिटी पण वेगळी असते. आता काही जण कटलेट 2 खाल्ले की बस म्हणतील, काही जण 4 खाल्ले तरी म्हणतील की दे अजून एखादा. सो तुम्ही तुमच्या घरातले लोकांची खाण्याची कॅपॅसिटी कशी आहे त्याप्रमाणे ते ठरवा की तुम्हाला किती बनवायचे आहेत.
इथं एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलाय आणि त्याच्यातच थोडासा मैदा घालते, तेवढाच एक चमचा, आणि पाणी घालून याची स्लरी करून घेऊ. आपली स्लरी तयार आहे. आता इथे मी रवा घेतलेला आहे आणि रव्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, अगदी चिमूटभर, आणि मिक्स करून घेते. आता कटलेट घ्यायचं आहे, स्लरीमध्ये घालायचं आहे. रव्यात घाला, छान रव्याने कोट करून घ्याते. आणि असे तयार करून ठेवा. परत दुसरा पण दाखवते. असे आपण सगळे करून घेऊ. हे मी थोडे करून घेतलेले आहेत, बाकीचे मी नंतर करेन तुम्हाला दाखवण्यासाठी. आता आपण हे, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूंनी झालेलं आहे. सगळे उलटवून दाखवते मी तुम्हाला. तर माझे कटलेट्स तयार आहेत. हे एवढेच नाही आहेत, अजून मी थोड्या वेळाने परत तळेन, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आधी मी हे एवढेच कटलेट तयार केलेले आहेत. मस्त झालेले आहेत, मी टेस्ट करून बघितले आहेत, खूप यमी झालेत. आणि हे असे तर नुसते खाऊ शकतो, पण मी अजून त्याच्यात थोडासा जेवताना हे करणार आहे, ट्विस्ट करणार आहे. मी काय करणार आहे, आज कटलेट सँडविच करणार आहे. म्हणजे मी ब्रेडमध्ये त्याला सॉस आणि चटणी लावून असं कटलेट ठेवणार आहे आणि टोस्ट सँडविच करणार आहे. म्हणजे जरा काहीतरी वेगळा पदार्थ होईल. मी जे तुम्हाला साहित्य सांगितलं, जे प्रमाण मी घेतलेलं होतं आज, त्या ह्याच्यात माझे या साईजचे साधारण 22 कटलेट झालेले आहेत. तर कटलेटचा साईज तुम्ही कसा कमी जास्त कराल, त्याप्रमाणे तुमचे कटलेट्स कमी जास्त होतील. तर नक्की करून बघा आणि परत भेटू आपण.